बिन आता पैसे कोणी घेतला भाईजान माझ्यावरती ते येऊ नको, मी ते 1 पण रुपयाला हात नाही लावत. ऐसा काय आश पैसे काय लागतं हो चाचू, चाचीने घेतलं ना, चाचीनी. त्याची काय गो काय हो? आता पैसे कोणी घेतला हो मीच घेतले होते भाजीसाठी. अगं हटवून घेत जा, हे पैसे ठेवून देस नाही. तुम्हाला फोन केला होता, तुम्ही उचलले नाही. हे पैसे ठेवून देत नाही. डब्यात ठेवलं का डब्यात न काढते, कपाटात ठेवलं का कपाटात न काढते, पाकिटात ठेवलं का पाकिटात न काढते. अशी जागा शोधताय ना, तुझ्या बापाला पैसे मिळणार नाही. हो चाचू, मी एक जागा सांगू? सांग. कुराण शरीफला ठेवा, कुराण शरीफला. कुराण शरीफला का? आपल्या घरात रमजान महिन्याशिवाय कोण कुराण शरीफला उघडतच नाही, कुणाला पैसे मिळणारच नाही. कुरान से तुझे सिर्फ इतना सरोकार है कि जब तेरे बूढ़े की रूह अटकी तो तू सूरा यासीन लेके बैठ गया कि मैं इसकी तिलावत करूं और इसकी रूह आसानी से निकल जाए. वो कहते हैं इसमें कोई शक नहीं, उसकी रूह आसानी से निकलती है. सूरा यासीन का मरने वाले को फायदा पहुंचता है. मुझे इस पे कोई इतराज नहीं है, लेकिन कहते हैं मुझे अफसोस इस बात से है कि इस कुरान से भी तूने मरना ही सीखा. काश इस कुरान से जीना सीख लिया होता. ये किताब जिंदगी है, ये किताब हयात है. ये मुर्दा कौमों को उठा के कहां से कहां ले जाती है, ये पस्तियों से उठा के बुलंदियों तक ले जाने वाली किताब है.